जय भीम, मी मंदार आणि आपण पाहताय गाव माझं कोकण। मित्रांनो, शिवजयंतीच्या पूर्वतयारीचा आणि शिवजयंतीचा आपण व्हिडिओ सगळ्यांनी पाहिला, त्या व्हिडिओला आपण सगळ्यांनी भरभरून प्रेम दिलं, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार। मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ करण्यामागचा उद्देश म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयंती महोत्सव आपण आपल्या गावामध्ये साजरा करणार आहोत। आणि त्या जयंती महोत्सव साजरा करताना इथे जे युवक मंडळी आहेत ते इथे पूर्वतयारी करायला आले आहेत। एखादा कार्यक्रम जर करायचा असेल, यशस्वीपणे पार पाडायचा असेल, तर त्यासाठीची जी मेहनत असते ती खूप असते। कार्यक्रम असतो एक दिवसाचा, पण त्या अगोदरची मेहनत खूप असते। आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीसाठी इथे मुलं जी खूप मेहनतीनं काम करतात, आपण इथे पाहू शकता। इथे रंगरंगोटीचं काम आता खूप जोरात चालू आहे, छोटी छोटी मुलं आहेत पण ती इथे काम करायला आले आहेत। आणि खरंच खूप बरं वाटतं आहे हे सगळं पाहताना। आपण इकडे पाहता ती सगळी मुलं इथे काम करतात। या वर्षी आमच्याकडे विभागाची जयंती येत आहे, 12 वर्षानंतर येते। आणि ती साजरी करण्यासाठी जी पूर्वतयारी लागते, आता आम्ही सभागृहाचं इथे कलरचं काम करण्यासाठी जे काय इथे रंगरंगोटी करायची आहे त्यासाठी इथे मुलं काम करतात आणि छोटी मुलं इथे धंदा करत आहेत। आपण पाहू शकता रुपेश इथेही तरुण मुलं काम करत आहेत। त्याचबरोबर ह्या पिढीच्या अगोदरची एक पिढी इथे काम करताना आपल्याला दिसत आहे। भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आपण साजरी करणार आहोत आणि ह्या जयंतीसाठी इकडे पूर्वतयारीसाठी सगळी युवक मंडळी जमले आहे। तर आपण आत्ता आपल्या शाखेचे उपाध्यक्ष विद्यानंद जाधव यांना विचारूया की कशा प्रकारे तुम्ही तयारी करताय, ते आपली तयारी कशा प्रकारे चालली आहे? आता आमच्याकडं 2 वर्षांनी इकडे जयंती लागली आहे, आता आमची मुलं कामासाठी लागलेले आहेत आणि ह्या पद्धतीने आम्ही तयारी करत आहोत। ओके, धन्यवाद। तर आता आपल्यासमोर इथे आहेत आपल्या शाखेचे माजी सचिव निलेश शिवनकर। शिवनकर साहेब, आपण सांगू शकाल की कशा प्रकारे आपण तयारी करतो आणि जयंतीबद्दल थोडं सांगितलं तर बरं होईल? जयंती म्हणजे ही आपली विभागाची जयंती, ग्वागर तालुक्यामध्ये जे विभाग पाडलेले आहेत त्याच्यामध्ये ग्वाहागर विभाग नंबर 1 शाखा क्रमांक 3 या शाखेच्या 12 वर्षानंतर अंजनी शाखेमध्ये 2019 रोजी आपल्याकडे विभागाची जयंती येत होती। त्यावेळी आपण जबरदस्त तयारीत सर्व जयंती पार पाडायची होती, परंतु कोरोनाच्या महामारीमुळे 2 वर्षानंतर पुन्हा आपल्या या सरकारप्रमाणे पुन्हा आपल्या शाखेत ही जयंती येते। त्या जयंतीला आत्ता जस्ट कोविडची जी शिथिलता कमी झालेली आहे, त्याच्यामुळे आपल्या विभागाच्या मार्फत पुन्हा एकदा ही जयंती आपल्या शाखेत घ्यायची आहे असं ठरलं। त्यामध्ये निदान आपल्याला 1-1.5 महिनाच भेटलेला आहे आणि त्यांना त्या पद्धतीने ही कार्यक्रम आहे ते आपल्या शाखेमध्ये व्यवस्थित कशा पद्धतीने पार पाडेल आणि आनंदात आणि उत्साहात कसा पार पाडेल याची आमची मुलं कशाप्रकारे तयारी करतायत किंवा तुमचं नियोजन काय थोडक्यात? इथे जी सगळी मुलं दिसत आहेत ती सगळी उत्साहात आहेत आणि खूप छान काम करतायत, तर आनंदाने शिवनकर साहेब तुम्हीच सांगितलं तर जास्त बरं होईल। बऱ्याच वर्षानंतर आम्हाला जरा एक चांगलं वातावरण दिसतंय, आपण असं म्हणू शकतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे, तर ती जयंती उत्साहात करण्यासाठी मुलांच्यात पण तेवढाच उत्साह आहे। सर्व म्हातारापासून आमच्या जी लहान मुलं आहेत, छोटी छोटी आहेत, 2 वर्षापासून किंवा 4-1 वर्षापासून ते 60 वर्षाच्या वरतीपर्यंत सगळ्यांना अतिशय आनंदात ही जयंती पार पाडायची आणि त्या पद्धतीने सर्वांमध्ये उत्साह आहे चालू आणि त्या पद्धतीने हा कार्यक्रम कसा यशस्वी होईल याच्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे। आमची लहान मुलं सांस्कृतिक कार्यक्रमाचा उपक्रम पार पाडत आहेत,
आपला तो सांस्कृतिक कार्यक्रम कशा पद्धतीने घेतला जावा आणि तो कसा व्यवस्थित होईल याच्याकडे लक्ष आहे. आमचे जे सभासद आहेत आपले सर्व ते सभासद जे अंग मेहनतविद आर्थिक ज्या काही गरजा आहेत त्या पुरवण्याच्या तयारीत आहेत. महिला मंडळ आपल्या परीने सहकार्य करण्याच्या तयारीत आहेत. कन्या मंडळ आहेत तेही आपल्या पद्धतीने सहकार्य करत आहेत. आणि ही जयंती कमी याच्यात कमी वेळामध्ये कशी यशस्वी होईल याकडे सर्वांचं लक्ष आहे. आमच्या गुहागर विभागाचे प्रतिनिधी आमच्या शाखेचे सुदर्शन जाधव इथे आहेत. आपण त्यांच्याकडे जाऊया. सुदर्शन जाधव, आपण सांगू शकाल की मुलाची जी तयारी करतायत जयंतीची ती कशा पद्धतीची आहे? जरा थोडक्यात माहिती सांगितलं तर बरं होईल. खूपच चांगल्या प्रकारे तयारी चालू झाली आणि आजच चालू केलेली आहे. आज तुम्ही काय काम केलं? आज आम्ही आता सध्या आमचं कलरचं काम चालू आहे. किंवा जुना कलर जो होता थोडा काढण्यात आलेला आहे. ज्यातून सुरुवात केलेली आहे आणि की लाईटीचं वगैरे काय प्रॉब्लेम असेल तो सॉल्व्ह करण्यात येत आहे. मुलांच्या त्या उत्साह तुम्हाला खूप दिसून येतोय? हो हो, खूपच खूपच चांगल्या प्रकारे दिसून येते. आणि आपली सगळी मुलं इथं काम करतात, खूपच चांगलं वाटतं की चांगली. आता जी लहान लहान मुलं आहेत ती सुद्धा आम्हाला मदत करतात. आजच काम करणार आहेत की तुम्ही आता कसं नियोजन केलं? आजपासून रोजच आम्हाला काम करायचं आहे. जसं की हे सर्व जुना कलर काढून नवीन कलर मारायचा आहे. त्यावर दुसरी गोष्ट लाईटी वगैरे चालू आहेत. जे तुम्ही काम करताय आता रात्रीची वेळ, तर तुम्ही आता रात्रीचेच काम करणार की दिवसा कसं काय नक्की? आणि रात्रीचं का काम करताय? कसं टाइम मिळेल? कारण आपली सर्व मंडळी आहे की आता कामा जाणारी असते. त्यामुळे कसं होतं की कामा जाणाऱ्या माणसांना आपण सांगू शकत नाही की आपण दिवसभर करूया. म्हणून आम्ही जसा वेळ मिळेल आम्हाला संध्याकाळी किंवा रात्री जेवल्यानंतर तसं आम्ही काम करतोय आणि करावंच लागेल. आणि आता ही आपली जी 12 वर्षानंतर 12 नाही आता 14 वर्षानंतर ही आपल्याकडे जयंती येते, ती कशा प्रकारे साजरी होईल असं तुम्हाला वाटतंय? खूप चांगल्या प्रकारे साजरी करायचं आम्ही पूर्ण प्रयत्न करू. खूपच विभाग नंबर 1 ची शाखा क्रमांक 3 अंजनवेळ याची जयंती खूप चांगल्या प्रकारे साजरी झाली पाहिजे असं प्रत्येकाचं मत आहे. लहानांपासून थोरापर्यंत आणि तशाच पद्धतीने साजरी केली जाईल ती. धन्यवाद. अधिवाद नसेल. मित्रांनो, आपण इथे पाहिलं की आत्ता जे इथे आपले सगळे युवक आहेत, जे सगळ्या वयोगटातली इथं जी आपली माणसं आहेत ती खूप मेहनतीने ते काम करतात. आज पहिला दिवस आहे ज्या सभागृहाच्या रंगरंगोटीच्या कार्यक्रमापासून कामापासून आता इथे सगळी मुलं काम करायला सुरुवात केली आहेत. आता परत उद्या येतील आणि खूप उत्साहात इथे सगळे दिसत आहेत. आत्ता आपण संपर्क साधला होता सुदर्शन जाधव, माजी सचिव निलेश शिवनकर, उपाध्यक्ष विद्यानंद जाधव. आणि इथे आपण ही छोटी छोटी मुलं पण बघू शकताय की त्यांच्यात हा उत्साह जो आहे असणार था उत्साह, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. आणि आपण एकदा पाहूया की आतमध्ये कशाप्रकारे मुलांनी काम केलं आहे. हा जो सभागृह आहे याच्या भिंती इथे मुलांनी घासून पूर्ण हे केलं आहे. आता उद्या दुसऱ्या बाजूची भिंत हे करणार आहे. गमरे साहेब, कशाप्रकारे काम झालं? काम कसं कशाप्रकारे झालं? असे काही सभासद असतात की त्यांना बोलायला कमी लागतं पण ते आपल्या आर्थिक बाजू उचलून धरतात. दीपक दा उजार आहेत, आमचा रुपेश आहे, कोणाची नावं असून घ्यायची कोणाची ठेवायची अशी सगळे सभासदांचे एक नंबर असतात देवनी. मित्रांनो, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत घेतला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार. मित्रांनो, अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ तुम्ही पाहत आहात आणि जर तुम्हाला काही सांगायचं असेल तर तुम्ही नक्की सांगू शकता. धन्यवाद.